नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या मंगलमय पर्वानिमित्त सगळे वीक्षकांक कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. आता पळया आयचे खबरो. दांडेलीत रक्तनिधी केंद्राचे उद्घाटन. रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असे म्हणतात. तब्येती सशक्त आशिल्ल्यान आपल्या देहाचे रक्तदान केल्यार कोणाला एक जीव वाचवू साध्य आसा. आरोग्यान सशक्त आशिल्ल्यान 3 महिन्यान एक वेळा रक्तदान करून दुसऱ्याला जीव वाचवच्या कार्याक हातभार लावू जाय असे राज्य कार्यकारी सुधारणा आयोगाचे अध्यक्ष हळयाळ क्षेत्राचे आमदार श्री आर.व्ही. देशपांडे यांनी सांगले. दांडेलीच्या महिला आणि बाल शुश्रूषा आस्पत्रेच्या रक्तनिधी केंद्राचे उद्घाटन करून ते उलयताले. या रक्तनिधी केंद्राचे सगळी सरकारी मान्यता घेऊन उद्घाटन जाऊक आता 11 वर्सां लागली. तेजी खातीर खूप लोकांनी सहकार केला. तितूंतले मुख्य म्हणल्यार MRPL कंपनीचे CSR योजनेमार्फत 1 कोटी अनुदान दिला. कारवारच्या रक्तनिधी केंद्रापेक्षा दांडेलीचे हे केंद्र व्हड असून सध्या 2 कर्मचारी नेमणूक केलात. बाकी 5 जणांक या आठवड्यात नेमणूक करतले. रक्तनिधी केंद्र व्यवस्थित कार्यरूपाक येवूक दांडेली नगरसभा आणि सार्वजनिकालो सहकार्य जाय. तेजी पयली जुने दांडेलीच्या सरकारी पदवीपूर्व कॉलेजात नूतन खोलेचे उद्घाटन केले. या वेळार नगरसभा अध्यक्ष अशफाक शेख, तहसीलदार शैलेश परमानंद, पौरायुक्त राजाराम पवार, MRPLचे प्रधान व्यवस्थापक कृष्णा हेगडे आणि इतर संबंधित अधिकारी या वेळार वेदिकेचेर हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. ಸಾರ್ವಜನಿಕರ ಅತ್ಯಂತ ಮಹತ್ವಾಕಾಂಕ್ಷೆಯ ಹಾಗೂ ನಿರೀಕ್ಷೆಯ ಸಮುದಾಯ ಅವರಿಗೆ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತದೆ ಎಂದು ಹೇಳಲು ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸುತ್ತದೆ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಈ ರಕ್ತ ಸ್ಮರಿಸುವುದು ಅತ್ಯಗತ್ಯವಾಗಿದೆ. ಮಹನೀಯರೇ, ವಿದ್ಯಾದಾನ ಹಾಗೂ ಅನ್ನದಾನಗಳಿಗಿಂತ ರಕ್ತದಾನವು ಬಹಳ ಶ್ರೇಷ್ಠ. ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರು ಆದಂತ ಸನ್ಮಾನ್ಯ ಶ್ರೀ ಆರ್.ವಿ. ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರು ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ 8/8/2017 ಪ್ರಥಮವಾಗಿ ಲೆಟರ್ ಅನ್ನ ಕಳಿಸಲಾಯಿತು. ಅದು ನನ್ನ ಗೌರವಾನ್ವಿತ ತಮಸೋಮ ಜ್ಯೋತಿರ್ಗಮಯ ಮೃತ್ಯುಮಾ ಸಹನಾವವತು ಸಹನೋ ಗುಣತು ಸಸ್ವಿನಾಮಗೀತಮಸ್ತು महाविद्वितावहै. कोकण मराठा वधूवर मेळावो. कारवारच्या सदाशिवगड सदिच्छा सभागृहात आयतवार 10 नोव्हेंबर 2024 दिसा मुंबईच्या कोकण मराठा समाज LMP ग्रुपातर्फे कोकण मराठा समाजाच्या इच्छुक चल्या चलेक मनपसंत जोडीदार निवडूक सदाशिवगडार वधूवर मेळावा आयोजित केला असून नाव नोंदणी करू इच्छिणाऱ्यान जात तितले बेगी नाव नोंदणी करची. या मेळाव्यात एकमेकाल्या फॅमिलीकडे उलोवन पसंतीचे जोडीदार निवडची संधी मेळटली. नाव नोंदणी केलेल्या वधूवरान आपापल्या पालका सहित आयतवार 10 नोव्हेंबराक सकाळी 8:30 वाजताना सदाशिवगडच्या सदिच्छा हॉलात हजर रावचे. सकाळी नाश्ता आणि दनपारच्या जेवणाची व्यवस्था केला. नोंदणी आणि अधिक माहितीसाठी अनंत सावंत 8291402547 9821502547 महेंद्र राणे 8668639016 9834381317 या नंबराचे संपर्क साधचो असे आयोजकांनी कळयला. आयतवार 10 नोव्हेंबर सदिच्छा हॉल सदाशिवगड कारवार. कारवारच्या हणकोणजूग श्री देवतीमाया देवीचो दुसरो वर्धापन सुवाळो 3 नोव्हेंबर 2024 दिसा कारवार तालुक्याच्या हणकोणजूग हिंगा श्री देवतीमाया देवीचो दुसरो वर्धापन दिवस आयतवार 3 नोव्हेंबर 2024 दिसा असून त्या दिसा देवीच्या होम हवन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांत सुरुवात जावची असून देवीक हुटी अर्पण करचे आणि देवीले दर्शन दिवसभर सुरू असतले. विविध धार्मिक कार्यक्रमानंतर दनपारा श्रीची पूजा, तीर्थप्रसाद वितरण, नंतर अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम जातलो. मनोरंजनाच्या कार्यक्रमात रात्री 10:30 वाजताना श्री चंद्रकांत नाईक केरवडी यांनी बरयले श्री देवतीमाया नाट्य मंडळ हणकोणजूग हे सादर करतले. 1 लग्न 12 विघ्न या कोकणी नाटकाचो प्रयोग सादर करतले. भक्तान या धार्मिक कार्यक्रमाक सहकुटुंब सहपरिवारासहित येऊन या वर्धापन सोहळ्याक हजर राहून
श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशें श्री देवतीमाया देवस्थान हणकोणजूक कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांन भक्तांक विनंती केला. कुमटाच्या देवगीत व्हड आकाराचो मांवडळ धरण सुरक्षीत रानात सडलो. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात देवगीत विनोद गणपती अंबीग हेमगेल घराच्या भागात व्हड आकाराचो एक मांवडळ येयल्यान प्राणी मित्र नवीन अंबिगेमी धरण सुरक्षीत रानात सडलो. गोळी बी टाकतं. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.